कोल्हापूर करवीर निवासिनी आई जगदंबा अंबाबाईच्या वास्तव्याने पावन झालेला हा विलोभनीय प्रदेश कृषी, कला, साहित्य, जलसंवर्धन अशा अनेक क्षेत्रात अग्रेसर बहुरूपी प्रांत, भौगोलिक, सामाजिक, सांस्कृतिक दृष्ट्या संपन्न असा हा कोल्हापूर प्रांत। येथील वास्तू आणि पुरातन मंदिरं मराठ्यांच्या वैभवशाली आणि रक्तरंजी इतिहासाची साक्ष देतात। या विलोभनीय प्रदेशाला सुपीक आणि आत्मनिर्भर बनवण्याची किमया करणारे कोल्हापूरचे किमयागार छत्रपती राजर्षी शाहू महाराज। शिवछत्रपतींच्या राजघराण्याचा हा वारसा आणि तिथून कोल्हापूरच्या राजगादीचा हा इतिहास तेवढाच वैशिष्ट्यपूर्ण आहे। छत्रपती शिवरायांच्या सातारा आणि कोल्हापूर या दोन्ही घराण्यांमध्ये अनेक व्यक्तींची नावं एकसारखीच। छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम छत्रपती झाले। त्यांच्या मृत्यूनंतर राजाराम यांची पत्नी ताराबाई ह्या महाराणी ताराराणी या नावाने ओळखल्या जातात। त्यांनी पन्हाळा येथे आपला मुलगा शिवाजी यांच्या नावाने कारभार सुरू केला। मात्र त्यानंतर पन्हाळ्यावर अचानक झालेल्या क्रांतीत ताराराणी आणि छत्रपती शिवाजी यांना कैद करून राजाराम महाराजांची दुसरी पत्नी राजसबाई आणि त्यांचा मुलगा संभाजी यांनी सत्ता ताब्यात घेतली। त्यांच्या जागी 1762 साली दुसरे शिवाजी हे दत्तक पुत्र आले। त्यांनी आपली राजगादी पन्हाळ्यावरून कोल्हापूर येथे नेली। त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र आबासाहेब गादीवर आले। त्यांचा मृत्यू 1821 साली झाला। या आबासाहेबांनंतर शहाजी म्हणजेच बुवासाहेब कोल्हापूरच्या गादीवर आले। त्यानंतर राजगादीवर तिसरे शिवाजी महाराज म्हणजेच बाबासाहेब आले। बाबासाहेबांनंतर 1866 साली राजाराम नावाचे दत्तक पुत्र कोल्हापूरचे महाराज झाले। त्यानंतर चौथे शिवाजी नारायणराव दत्तक आले। 1883 साली चौथे शिवाजी यांचे अहमदनगरात निधन झाले। त्यानंतर कोल्हापूरच्या राजगादीवर जयसिंगराव घाडगे यांचे पुत्र यशवंतराव यांना दत्तक घेण्यात आले। हेच शाहू महाराज या नावाने प्रसिद्ध झाले। कानपूरच्या कुर्मी समाजानं, आपल्याकडे कुणबी आहे, त्यांच्याकडे कुर्मी आहे, त्या कुर्मी समाजानं त्यांना राजर्षी ही पदवी दिली आणि या राजर्षीचा अन्वयार्थ फार मोठा आहे। राजा अधिक ऋषी, he is a king amongst the saint and the saint amongst the kings। राजर्षी शाहू महाराज हे संपूर्ण भारतामध्ये जे संस्थानिक होते त्या सर्व संस्थानिकांमध्ये अग्रेसर असणारे छोटं संस्थान इतर संस्थांच्या मानानं, परंतु कार्याच्या बाबतीमध्ये जगात प्रसिद्ध असणारं संस्थान म्हणजे कोल्हापूरचं संस्थान ते शाहू महाराजांमुळं। शाहू महाराज हे दत्तक म्हणून या ठिकाणी आले गादीवर आणि गादीचा या कारभारात ज्यावेळेला त्याने हाती घेतला त्यावेळी त्यांनी पाहिलं की आपल्या सगळ्या संस्थांच्या हद्दीमध्ये राज्यात काय अवस्था आहे। राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे लोकांचे राजे म्हणून जगभरात त्यांची ख्याती आहे। महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोनच महत्त्वाचे राजे होऊन गेले की ज्यांची आजही जयंती आणि पुण्यतिथी साजरी केली जाते। आठवून बघा, शेकडो राजे होऊन गेलेले आहेत। या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये आज शिवजयंती साजरी होते, शाहू जयंती साजरी होती आहे,
कारण हे दोन्ही राजे हे लोकांचे राजे होते. छत्रपती शाहू महाराज यांचे मूळ नाव यशवंत जयसिंगराव घाटगे. कागलच्या प्रसिद्ध घाटगे घराण्यातील यशवंत यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कोल्हापूर येथे झाला. 1857च्या स्वातंत्र्य युद्धानंतर भारताच्या पश्चिमेस आणि दक्षिणेतील प्रांतांमध्ये सामाजिक बदलाचे वारे सुरू झाले. नवे शिक्षण, नवे विचार, त्यामुळे पश्चिम भारतामध्ये विशेषतः तेव्हाच्या मुंबई प्रांतातील लोकांनी इतर भारतापेक्षा विविध क्षेत्रात आघाडी घेतली. यात इंग्रजी शिक्षण, मुलींचे शिक्षण, विधवा पुनर्विवाह, अस्पृश्यता निर्मूलन, विधवांचे शिक्षण अशा वेगवेगळ्या दिशांनी या भागातील पावलं पडत गेली. म्हणजे अगदी शिक्षण म्हटलं तरी स्त्री शिक्षणावर शाहू महाराजांनी दिलेला भर, स्त्री शिक्षणामध्ये सुद्धा महार मांग मुलींच्या शिक्षणावर दिलेला भर, डोंगरी भागामध्ये खेड्यापाड्यामध्ये त्यांनी ज्या शाळा मुलींसाठी काढल्या, यातून त्याचा स्त्री शिक्षणाकडे बघण्याचा एक व्यापक दृष्टिकोन आपल्याला दिसून येतो. प्रौढ स्त्रियांच्यासाठी, प्रौढ स्त्रियांच्या मधील सुद्धा मागासवर्गीय प्रौढ स्त्रियांच्यासाठी शिक्षण देण्याचा जाहीरनामा त्यांनी काढला आणि त्या सर्व स्त्रियांच्या राहण्या जेवण्याची, शिक्षणाची सर्व सोय राजवाड्यामार्फत केली जाईल असा एक महाराजांचा जाहीरनामा आपल्याला मिळतो. कडे स्वराज्याची मोहीम चालू होती, स्वराज्याची स्वातंत्र्याची चळवळ. आणि शाहू महाराजांना म्हणत होते ते पुण्याचे लोक, स्वातंत्र्य चळवळ चालवणारे, की महाराज स्वातंत्र्याला विरोध करतायत. महाराजांचा स्वातंत्र्याला विरोध नव्हता, पण स्वातंत्र्याचे हक्क म्हणजे काय हे कळण्यासाठी माझी प्रजा सुजाण झाली पाहिजे, शिकली पाहिजे, सुशिक्षित झाली पाहिजे, तर ते कळणार. 7वी पर्यंत शिक्षण सगळीकडे त्यांनी सुरू केलं. फ्री शिक्षण, 4 आणे द्यायची फी होती, परंतु द्यायची अवस्था नव्हती. आणि ज्या वेळेला शिक्षण सुरू केलं त्यावेळेला कोल्हापुरातील पहिला मराठा समाजातील एक विद्यार्थी 7वीचा परीक्षा पास झाला, व्हर्नॅक्युलर फायनल परीक्षा, आणि तो 7वी पास झाला. 7वी पास झाला म्हणून शाहू महाराज यांनी हत्तीवरनं साखर वाटली. स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्येच शाहू महाराजांच्या यशस्वी कारकिर्दीची पायाभरणी झाली. अगदी त्याच काळात महाराजांनी हरित क्रांतीची बीजे रोवली. कोल्हापूर संस्थानामध्ये बहुसंख्य प्रजाजन शेतकरी, बहुसंख्य प्रजा अज्ञात, दारिद्र्य, बेरोजगारीत ग्रस्त होती. त्यात साथीचे आजार डोकं वर काढत होते. दुष्काळ आणि प्लेग सारख्या आजारांनी समस्त प्रजाजन दैन्यावस्थेला पोचले होते. शेतीला असणाऱ्या या भागातून जवळ 5 नद्या वाहतात आणि 5 नद्यांना पावसाळ्यात पूर येतो आणि उन्हाळ्यामध्ये पिण्याला पाणी असत नाही. ही अवस्था, पाण्याची वनसाठी वनवन लोकांना फिरावं लागत होतं. म्हणून प्रथमतः शाहू महाराजांनी इथं काय केलं तर लोकांची परिस्थिती सुधारायची झाली तर शेती सुधारली पाहिजे, आणि म्हणून शेती सुधारण्याकडे लक्ष केलं. आणि ठिकठिकाणी त्यांनी बंधारे घातले, पहिल्यांदा घातले. म्हणजे संस्थांच्या पैशाच्या ह्याच्यातून त्यांना उपयोग केला आणि बंधारे घातले आणि लोकांना बी बियाण्यासाठी सरकारी मदत केली. आणि म्हणून या प्रथमतः शेतीकडे त्यांनी लक्ष केलं. आणि शेतीला जेव्हा पाणी मिळायला लागलं त्यावेळेला गावं सुधारायला लागली. फार काही मोठं राज्य नाही. त्या राज्याचं त्या काळातलं उत्पन्न जे आहे त्या उत्पन्नातला 1,00,000 भाग, 1,00,000चं बजेट राजर्षी शाहू छत्रपती हे राधानगरी डॅम व राधानगरी धरणावर खर्च करतात. आपणाला कदाचित हे माहीत नसेल की राजर्षी शाहू छत्रपतींनी हे जे धरण निर्माण केलं हे केवळ महाराष्ट्रातलं नव्हे तर सर्व हिंदुस्थानातलं पहिलं धरण होतं, पहिलं मोठं धरण होतं. राजर्षी शाहूंनी कधीही आपल्या गादीचा अहंकार केला नाही. गादीवरून उठून गरिबांच्या झोपडीत जाणारा एकमेव राजा म्हणून राजर्षी शाहूंची ख्याती. कोल्हापूर संस्थानातील 50% जागा मागासवर्गीयांना राखून ठेवून
त्यांनी सगळ्या जाती बांधवांना एकत्र आणण्याचे महत् कार्य केले. ज्या जातीची लोकवस्ती जास्त असेल त्या जातीचा तलाठी नेमावा. महार, मांग, चांभार इत्यादी तत्कालीन अस्पृश्य जातींच्या लोकांना होईल तितकी संधी द्यावी यासाठी राजर्षींचा अट्टहास होता. शाहू महाराजांनी असं, हा राजदंड आहे, हा राजदंड माझ्या चैनीसाठी नाही, हा राजदंड आहे तो लोकांच्या सेवेसाठी. सर्व लोकांना, गोरगरीब लोकांना, राजा कधी 50 वर्षात मोठ्याला दिसला नाही, अनेक राज्य होऊन गेले कोल्हापूर संस्थानात, तर ते गोरगरिबांच्या घरापर्यंत कधी राजा गेलेला ऐकलाय नाही. तर शाहू महाराज गेल्यानंतर त्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले आणि त्यांनी 50 वर्षानंतर आपण जीव सुद्धा ह्या राजासाठी कुर्बान करू अशी त्यांची भावना निर्माण. राज्यावर बसल्याबरोबर अस्पृश्यता निवारणाचं काही हातात होतं. अरे तुम्ही असे भागू नका. त्यांनी पाठीला झाडणी बांधलेली आणि गळ्यात मडकं घेतलं. ज्यावेळी बघितलं त्यावेळी त्यांच्या डोळ्यात अश्रू. व्यसन निर्मूलनाच्या बाबतीत राजर्षींनी कार्यापेक्षा आचरणाला विशेष महत्त्व दिले. आपल्या हयातीत मध्याच्या थेंबालाही स्पर्श न करणारे शाहू नशेत असलेल्यांना आपल्या आजूबाजूला फिरकू देत नसत. त्यामागेही असलेला किस्सा विलक्षण आहे. शाहू महाराजांना व्यसनांचा अतिशय तिटकारा होता आणि दारू हे व्यसन तर ते शत्रुवत मानत होते. याचं कारण आहे, शाहू महाराजांचे वडील आबासाहेब घाटगे ऐन तारुण्यामध्ये केवळ या मद्यपानाच्या व्यसनामुळे गेले. महाराज लहान होते, पण महाराजांच्या आयुष्यावर मोठा परिणाम झाला आणि त्या काळामध्ये महाराजांनी शपथ घेतली की दारूच्या एका थेंबालाही स्पर्श करणार नाही. शाहू महाराजांच्या परिवारामध्ये शाहू महाराजांनी कधीही कुणाला दारू प्यायला सुविधा निर्माण करून दिली नाही किंवा तो माणूस फिरकला सुद्धा नाही महाराजांच्या समोर. शाहू महाराज शिकार करत असताना एकदा त्यांची गाडी उलटली, रथ उलटला, घोडागाडी, आणि महाराज बेशुद्ध झाले. डॉक्टरच्या याच्यावर ऑपरेशन टेबलावर ते म्हणाले की यांना तुम्ही शुद्धीवर येण्यासाठी ब्रँडी देऊया. ते ब्रँडी हा शब्द ऐकल्याबरोबर महाराज खाडकन जागे झाले आणि म्हणे नाही, मी आयुष्यात कधीही हे घेतलेलं नाही. शाहू महाराज हे शरीरयष्टीने बलदंड होते. राजकोट येथे शिक्षण घेत असताना त्यांनी नेमबाजी, कुस्ती, अश्वारोहण यासारख्या क्रीडांमध्ये प्रावीण्य मिळवले. कुस्तीचा छंद त्यांनी त्यांच्या राजेपणाच्या धामधुमीच्या कारकिर्दीतही जोपासला. अनेक मल्लांना निर्माण करण्यासाठी जुन्या राजवाड्याच्या परिसरात मोतीबाग तालमीची स्थापना केली. त्यांना पुत्रलाभ झाला आणि म्हणून त्यांनी एक जंगी मैदान भरवलं. मैदान म्हणतात त्याला, कुस्तीचं. त्या जंगी मैदानामध्ये त्यांनी पंजाबकडचे लोक, हरियाणाकडचे लोक, पैलवान लोक बोलावले. शाहू महाराजांनी पाहिले की ह्या उत्तरेकडच्या पैलवानांनी शाहू महाराजांचे सगळे पैलवान पाडले. शाहू महाराज विचार करायला लागले की एकही पैलवान आपला यशस्वी झाला नाही. आणि त्याच वेळी त्यांनी ठरवलं की माझे पैलवान हे पंजाब मधल्या पंजाबी पैलवानांना हरवतील, आसमान दाखवतील. त्यांनी त्यांच्यामधले वस्ताद आपल्याकडे ठेवून घेतले. आपल्या पैलवानांना त्यांची कुस्ती शिकवली आणि मग अवघ्या 4 ते 5 वर्षामध्ये जेव्हा मैदान भरायला लागली त्यावेळेला शाहू महाराजांनी एका पाठीवर एक पैलवान उभे केले.
स्त्रियांवर होणारे अन्याय राजर्षींना यातना द्यायचे. स्त्रियांवर होणाऱ्या मानसिक आणि शारीरिक छळाचा त्यांनी पदोपदी द्वेषच केला आहे. त्यांनी स्त्री जातीच्या उद्धारासाठी आणलेले कायदे सध्याकालीन महिलांसाठीही हितकारी आहे. स्त्रियांच्यासाठी जो घरगुती छळ प्रतिबंधक कायदा केला, तो कायदा मला वाटतंय स्त्रीच्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा आणि तिच्या छळाचा अंत करणारा असा तो कायदा होता. तर घरातल्या सासरच्या स्त्रियांकडूनच होणारा सुद्धा छळ हा एकूणच स्त्रीचा शारीरिक आणि विशेषतः मानसिक छळ शाहू महाराजांनी यामध्ये गृहीत धरलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह कायदा केला. म्हणजे ज्या काळामध्ये संपूर्ण भारतामध्ये हा अगदी टोकाला पोचलेला विषय होता आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह. त्याचबरोबर स्त्रीचं विवाहाचं वय, संमती वयाचा कायदा, या कायद्यामध्ये शाहू महाराजांनी स्त्रीच्या स्वातंत्र्याला अमर्याद असं आकाश उपलब्ध करून दिलं. ते म्हणजे मुलीला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जोडीदार निवडण्यासाठी तिला तिच्या पालकांच्या परवानगीची गरज नाही. कला क्षेत्रातील छत्रपती राजर्षी शाहूंचे कार्य विलोभनीय आणि असामान्य. मराठी संगीत नाट्यसृष्टीतील बालगंधर्व मिळाले ते शाहू महाराजांमुळेच. मराठी सिनेसृष्टीतही त्यांचे महत्त्वाचे योगदान आहे. भारतीय शास्त्रीय संगीताचं एक केंद्र बनवलं. एक उदाहरण सांगतो, अशी कितीतरी उदाहरणं आहेत. अलादिया खान सारख्या लोकांनी, आणि अलादिया खानाने आपली शिष्य परंपरा निर्माण केली. आणि या महाराष्ट्रामध्ये शास्त्रीय संगीताची खरी उपासना सुरू झाली. शाहू महाराजांच्यामुळे बालगंधर्व स्टेजवर आले. शाहू महाराजांनी पाहिलं, अरे हा मुलगा, लहान मुलगा, त्याचं गाणं ऐकल्यानंतर म्हटलं काय गातोय हा. पण त्यांच्या लक्षात आलं की हा मुलगा कानानं थोडासा अधू आहे. त्याला अरे तुला ऐकू येत नाही वाटतं. तर होय महाराज, थांब, मिरजेला जा. मिरजेच्या दवाखान्यामध्ये, वारलेस दवाखान्यामध्ये त्याची सोय केली आणि राहायची सोय किर्लोस्कर नाटक कंपनीत केली. कसं पाहत. आणि किर्लोस्कर नाटक कंपनीची पार्श्वभूमी आणि व्यासपीठ मिळाल्यामुळं आज तुम्हाला बालगंधर्व मिळाले. केशवराव भोसले तसेच असे शेकडो नट, शेकडो कलावंत, चित्रकार आबालाल रहमान, गोल्ड मेडल मिळवलेले कोल्हापूरचे, त्यांना राजआश्रय दिला. शिल्पकार बाबूराव पेंटर, आनंदराव पेंटर, हे शाहू महाराजांच्या पासून प्रेरणा आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे कार्य कोल्हापूरपुरते मर्यादित नसून महाराष्ट्र आणि गोव्यातही त्यांच्या पाऊलखुणा दिसत आहेत. 6 मे 1922 रोजी शाहू महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. शाहू महाराज जनतेचे राज्य होते. त्याला आयुष्य फार कमी लाभलं आणि त्यामुळं त्यांनी हे केलेलं एक धरण बांधलं, राधानगरी धरण. त्या धरणामुळे कोल्हापूरचा कायापालट झाला. बदलाच्या सांध्यावर उभ्या असलेल्या समाजात कला, क्रीडा, साहित्य, सुधारणा, शिक्षण, उद्योग, शेती अशा कित्येक क्षेत्रामध्ये शाहू महाराजांनी आपल्या बहुअंगी कार्याचा ठसा उमटवलाय. समाजाची सुधारणा म्हणजे देशसेवा हे एकमेव ब्रीद नजरेसमोर ठेवून झटणारा हा कल्याणकारी दृष्ट्या लोकराजा. केवळ 48 वर्षांचं अल्पायुष्य मिळालेल्या शाहू महाराजांनी पुढच्या अनेक शतकाच्या सुधारणांचा पाया रचून चिरविश्रांती घेतली आहे. अशा दूरदर्शी बहुस्पर्शी राजर्षीला जयंती दिनी प्रुडंट आणि लाईव्ह मराठीचे पुनश्च अभिवादन.